Good morning student. Today we learn about the reasons for increasing, decreasing and negative returns and the law of return to scale. These two parts we learn in this lecture. So we start with first reason for increasing, decreasing and negative returns. In the first stage, the increase in the variable factor lead to an increase in the output in the large proposition. This is because when the variable factor is increased, the fixed factor is used intensively and effectively. Initially, some amount of fixed factor may be unused. Later on, this is used efficiently. Fixed factors are indivisible. A minimum amount of the factor has to be used with whatever the level of output. Indivisibility of fixed factor, efficiency of variable factor and division of the labor leads to higher productivity and this is टर्न कॉजेस इन्क्रीजिंग रिटर्न. या ठिकाणी आपल्याला रिटर्नमध्ये इन्क्रीज होण्याची कारणं त्याचबरोबर डिक्रीज होण्याची कारणं आणि निगेटिव्ह होण्याची कारणं आपल्याला दिलेली आहेत. म्हणजेच लॉ ऑफ व्हेरिएबल प्रपोर्शनमध्ये आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल की आपल्याला त्या ठिकाणी रिटर्न हे काही वेळेला इन्क्रीज झालेले दिसतात, काही वेळेला डिक्रीज झालेले दिसतात, काही वेळेला निगेटिव्ह रिटर्न देखील आपल्याला आलेले दिसतात. मग यामागची कारणं काय ती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. मग जर आपण काल पाहिलेल्या चार्टनुसार जर पाहिलं तर आपल्या फर्स्ट स्टेजमध्ये लक्षात येईल की जेवढे आपल्याला व्हेरिएबल फॅक्टरमध्ये इन्क्रीज होईल त्या प्रमाणात आपल्याला त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आपल्याला आउटपुटमध्ये इन्क्रीज झालेलं दिसून येईल. म्हणजेच आपण जेव्हा व्हेरिएबल फॅक्टर हे जास्तीत जास्त वापरत असतो त्यावेळेला आपल्याला आउटपुटमध्ये देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येते. कारण या ठिकाणी व्हेरिएबल फॅक्टर हे जास्तीत जास्त वापरले जातात. म्हणजेच व्हेरिएबल फॅक्टर हे जास्त वापरले जातात तेव्हा फिक्स फॅक्टर हे त्या ठिकाणी इफेक्टिव्हली यूज केले जातात. म्हणजेच त्या ठिकाणी काही फिक्स फॅक्टर हे त्या ठिकाणी अनयूजसुद्धा म्हणजे यूज केले जात नाही, तर काही फॅक्टर त्या ठिकाणी फक्त यूज केले जातात. अशा पद्धतीने फिक्स फॅक्टर त्या ठिकाणी इफेक्टिव्हली यूज केला जातो व व्हेरिएबल फॅक्टरचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त आउटपुट हे घेतलं जातं. फिक्स फॅक्टर हे त्या ठिकाणी इंडिव्हिजिबल म्हणजे अविभाज्य दिसून येतात. त्यामुळे त्या ठिकाणी योग्य आउटपुटची लेवल सस्टेन करण्यासाठी त्या ठिकाणी मिनिमम अमाऊंट ऑफ फॅक्टर कशा पद्धतीने यूज केले जातील याच्याकडे लक्ष दिलं जातो. म्हणजेच कमीत कमी इनपुट जे वापरून जास्तीत जास्त आउटपुट कशा पद्धतीने घेतलं जाईल याच्याकडे यामध्ये फर्स्ट स्टेजमध्ये लक्ष दिलं जातो. त्यामध्ये इंडिव्हिजिबिलिटी ऑफ फिक्स फॅक्टर असेल, त्याचबरोबर व्हेरिएबल फॅक्टरची इफिशियन्सी असेल, त्याचबरोबर डिव्हिजन ऑफ लेबर असेल, याच्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रोडक्टिव्हिटी घेतलेली म्हणजेच हायर प्रोडक्टिव्हिटी आपल्याला घेतलेली दिसून येते. त्याचाच आपल्याला डायरेक्टली त्या ठिकाणी आपल्याला रिटर्नवरती इन्क्रीज झालेलं दिसून येतं, म्हणजे रिटर्नवरती त्याचा परिणाम झालेला दिसून येतो. म्हणजेच आपण त्या ठिकाणी इंडिव्हिजिबिलिटी ऑफ फिक्स फॅक्टर असेल किंवा इफेक्टिव्हली यूज ऑफ इफिशियन्सी ऑफ व्हेरिएबल फॅक्टर असतील, त्याचबरोबर डिव्हिजन ऑफ लेबर असेल, याच्या माध्यमातून आपल्याला हायर प्रोडक्टिव्हिटी घेता येते व त्याचबरोबर आपल्याला त्याचा परिणाम आपल्याला रिटर्नवरती झालेला दिसून येतो. म्हणजेच आपल्या रिटर्नमध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली दिसून येते. त्यामुळे फर्स्ट स्टेजमध्ये आपल्याला रिटर्न हे जास्तीत जास्त वाढलेले दिसून येतात. In the second stage, diminishing rate occur if the variable factor is increased continuously, then the factor proportion get disturbed. Variable factor become more than the fixed factor. Variable factor get less and less aids from the fixed factor. Therefore, the marginal and average product start declining. Indivisibility of fixed factor help to increase the return up to the particular point. After the optimum point, if the variable factor is increased continuously, the factor proportion between the fixed and variable factor get disturbed. If fixed factors are perfectly divisible, then the neither increase or decreasing return to the variable factor would be have occurred. Optimum proportion between the fixed can be achieved in each and every cases. However, in reality, fixed factors are indivisible. Hence, these characteristics of fixed factor put a limit in increasing return. म्हणजे त्यानंतर जर आपण नेक्स्ट स्टेजमध्ये पाहिलं तर सेकंड स्टेजमध्ये आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी आपल्याला रिटर्न जे आहे ते आपल्याला कमी कमी होताना दिसून येतील. म्हणजे सेकंड स्टेजमध्ये आपल्याला रिटर्न हे आपल्याला हळूहळू कमी होताना दिसून येतील. कारण त्या ठिकाणी व्हेरिएबल फॅक्टर हे आपल्याला त्या ठिकाणी वाढत जाताना दिसून येतात. म्हणजेच कंटिन्युअसली त्याच्यामध्ये वाढ होताना दिसून येते. त्यामुळे आपल्याला जे काही इनपुट फॅक्टरचं जे काही प्रोपोर्शन आहे ते आपल्याला डिस्टर्ब होताना दिसून येतं. म्हणजेच व्हेरिएबल फॅक्टर हे आपल्याला फिक्स फॅक्टरपेक्षा जास्तीत जास्त त्यामध्ये इनपुट केलेलं दिसून येतात. म्हणजे फिक्स फॅक्टरपेक्षा व्हेरिएबल फॅक्टर आपल्याला त्या ठिकाणी जास्तीत जास्त इनपुट केलेले दिसून येतात. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी मार्जिनल अँड ॲव्हरेज प्रोडक्ट हे डिक्लायनिंग होताना दिसून येतात. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला फिक्स फॅक्टरपेक्षा व्हेरिएबल फॅक्टर जास्तीत जास्त यूज केल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी मार्जिनल प्रोडक्ट आणि ॲव्हरेज प्रोडक्ट त्या ठिकाणी डिक्लाइन म्हणजेच कमी कमी होताना दिसून येतात. त्याचबरोबर फिक्स फॅक्टरची इंडिव्हिजिबिलिटी ही आपल्याला एका सर्टन लेवलपर्यंत त्या ठिकाणी रिटर्न इन्क्रीज करताना दिसून येईल. म्हणजेच एका पर्टिक्युलर पॉईंटपर्यंत आपल्याला फिक्स फॅक्टरच्या इंडिव्हिजिबिलिटीनुसार आपल्याला त्या ठिकाणी सर्टन लेवलपर्यंत रिटर्न हे इन्क्रीज करता येऊ शकतात. परंतु एका सर्टन लेवलनंतर जर त्या ठिकाणी व्हेरिएबल फॅक्टर हे कंटिन्युअसली वाढत राहिले तर त्या ठिकाणी आपल्याला रिटर्न हे आपल्याला नक्कीच कमी झालेले दिसून येतील. कारण त्या ठिकाणी जे फॅक्टर प्रपोर्शन आहे म्हणजेच फिक्स फॅक्टर आणि व्हेरिएबल फॅक्टर यांच्यामधलं जे काही प्रपोर्शन आहे ते आपल्याला डिस्टर्ब झालेलं दिसून येतं. म्हणजे जास्तीत जास्त व्हेरिएबल फॅक्टर हे आपल्याला त्या ठिकाणी ॲड झालेले दिसून येतात.
जर त्या ठिकाणी आपण योग्यरित्या त्या ठिकाणी फॅक्टर यूज केले, म्हणजेच परफेक्टली आपण त्या ठिकाणी दोन्ही फॅक्टर, फिक्स फॅक्टर आणि व्हेरिएबल फॅक्टर त्या ठिकाणी आपण योग्यरित्या यूज केले, तर आपल्याला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इन्क्रीज अँड डिक्रीज झालेलं दिसून येणार नाही. रिटर्नमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारे इन्क्रीज अँड डिक्रीज झालेलं दिसून येणार नाही. परंतु रिॲलिटीमध्ये जर पाहिलं तर आपल्याला फिक्स फॅक्टर त्या ठिकाणी इंडिव्हिजिबल दिसून येतात. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी या कॅरेक्टरिस्टिक्समुळे आपल्याला म्हणजेच फिक्स फॅक्टरच्या इंडिव्हिजिबिलिटीमुळे आपल्याला त्या ठिकाणी रिटर्न वाढवायला त्या ठिकाणी काही प्रमाणात लिमिटेशन येत असतात. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी हळूहळू सेकंड स्टेजमध्ये आपल्याला रिटर्न हे कमी कमी होताना दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी व्हेरिएबल फॅक्टर हे जास्तीत जास्त वाढत गेलेले असून फिक्स फॅक्टर हे कमी पडत असतात. त्याचबरोबर ते इंडिव्हिजिबल कॅरेक्टरिस्टिक्समुळे, त्याच्या फीचरमुळे आपल्याला त्या ठिकाणी रिटर्नमध्ये हळूहळू कमी झालेलं दिसून येतं. The third stage signifies negative return. Here the variable factors become too excessive relative to the fixed factor. This affects the efficiency of fixed factor as well as the variable factor. Hence the total product start diminishing. ज्या ठिकाणी आपण थर्ड स्टेजमध्ये पाहिलं तर थर्ड स्टेजमध्ये आपल्याला त्या ठिकाणी निगेटिव्ह रिटर्न आलेले दिसून येतात. म्हणजे थर्ड स्टेजमध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला जो मार्जिनल प्रोडक्ट आहे ते आपल्याला एक्स ॲक्सिसला क्रॉस करून गेलेलं दिसून येतं. म्हणजे तो निगेटिव्ह क्वार्टरमध्ये आपल्याला गेलेलं दिसून येतं. म्हणजे थोडक्यात आपल्याला रिटर्न हे आपल्याला निगेटिव्ह मिळत असतात. कारण त्या ठिकाणी व्हेरिएबल फॅक्टर हे फिक्स फॅक्टरपेक्षा जास्तीत जास्त वाढलेले असतात. म्हणजे एक्सेसिव्ह झालेले असतात. म्हणजे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढलेले असतात. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी फिक्स फॅक्टर आणि व्हेरिएबल फॅक्टर यांच्या इफिशियन्सीवरती त्याचा परिणाम झालेला दिसून येतो. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी टोटल प्रोडक्ट हे डिमिनिश झालेले दिसून येतात. त्याचबरोबर आपल्याला रिटर्न देखील निगेटिव्ह आलेले दिसून येतात. ऑफ द 3 स्टेज एनी कम्पिटिटिव्ह फर्म वुड बी लाईक टू ऑपरेट इन द सेकंड स्टेज. इन स्टेज 1 टोटल प्रोडक्ट, average product and marginal product are increasing. Hence to it not advisable to stop production at this stage. The third stage is uneconomical stage as there is a too much of the variable factor leading to the negative return. Hence the second stage is the most relevant stage for the business firm as the total output continues to increase थ्रू ॲट डिमिनिशिंग रेट. या 3 स्टेजपैकी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची स्टेप बिझनेस फर्म रन करायची असेल तर आपण सेकंड स्टेजमध्ये रन करणं खूप गरजेचं असतं. कारण फर्स्ट स्टेजमध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी टोटल प्रोडक्ट असेल, त्याच्याबरोबर ॲव्हरेज प्रोडक्ट आणि मार्जिनल प्रोडक्ट हे आपल्याला त्या ठिकाणी नेहमी वाढताना दिसून येतात. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी नेहमी प्रोडक्शन हे करावं लागतं. प्रोडक्शन स्टॉप करून या स्टेजमध्ये चालत नाही. आपल्याला प्रोडक्शन हे कंटिन्युअसली करावं लागतं. तर थर्ड स्टेजमध्ये पाहिलं तर आपल्याला ही अनइकॉनॉमिकल स्टेज दिसून येते. कारण या स्टेजमध्ये आपल्याला व्हेरिएबल फॅक्टर आहे ते जास्तीत जास्त यूज केले दिसून येतात. त्याच्या माध्यमातून आपल्याला निगेटिव्ह रिटर्न मिळालेले दिसून येतात. म्हणजेच व्हेरिएबल फॅक्टर जास्त यूज केल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी निगेटिव्ह रिटर्न मिळालेले दिसून येतात. तर सेकंड स्टेजची बेनिफिट काय आहे तर त्या ठिकाणी आपण जर पाहिलं, जरी त्या ठिकाणी आपल्याला व्हेरिएबल फॅक्टर जरी वाढताना दिसले तरी त्या ठिकाणी आपल्याला आउटपुट हे त्या ठिकाणी कंटिन्युअसली इन्क्रीज होताना दिसून येतं. डिमिनिशिंग रेटने का होईना पण त्या ठिकाणी, म्हणजेच कमी रेटने का होईना पण त्या ठिकाणी आपल्याला कंटिन्युअसली आउटपुट हे वाढताना दिसून येतं. त्यामुळे प्रत्येक बिझनेस फर्म ही सेकंड स्टेजमध्ये रन करणं हे खूप गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारे अडचणी निर्माण होणार नाहीत. म्हणजेच आपल्याला कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह रिटर्न मिळणार नाही. त्याचबरोबर आपण कोणत्याही प्रकारे फर्स्ट स्टेजमध्ये जी सिच्युएशन असते, प्रोडक्शन थांबू शकत नाही, आपल्याला प्रोडक्शनही कमी पडत असतं, अशा प्रकारची स्टेज देखील आपल्याला त्या ठिकाणी येणार नाही. त्यामुळे प्रत्येक बिझनेस फर्म ही सेकंड स्टेजमध्ये रन होणं खूप गरजेचं असतं. याच्या माध्यमातून योग्यरित्या त्या ठिकाणी बिझनेस फर्मला रिटर्न हे मिळत असतात. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की आपण आपल्याला रिटर्न हे का त्या ठिकाणी इन्क्रीज होत असतात. म्हणजेच आपण व्हेरिएबल फॅक्टर त्या ठिकाणी योग्यरित्या, व्हेरिएबल फॅक्टर आणि निगेटिव्ह फॅक्टर त्या ठिकाणी आपण योग्यरित्या त्या ठिकाणी यूज केले तर आपल्याला त्या ठिकाणी रिटर्न हे इन्क्रीज होताना दिसून येतात. तर आपण व्हेरिएबल फॅक्टर हे काही प्रमाणात फिक्स फॅक्टरपेक्षा जास्त वापरले तर आपल्याला त्या ठिकाणी रिटर्न हे डिक्रीज होताना दिसून येतात. आणि जर आपण व्हेरिएबल फॅक्टर हे फिक्स फॅक्टरपेक्षा अति जास्त वापरले तर त्या ठिकाणी आपल्याला निगेटिव्ह रिटर्न देखील मिळालेले दिसून येतात. अशा पद्धतीने वेगवेगळे रिझन्स आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत, ज्याच्या माध्यमातून आपल्याला रिटर्न हे इन्क्रीज, डिक्रीज आणि निगेटिव्ह येतात याचं आपण आयडेंटिफाय करू शकतो. दिस इज लॉ ऑफ रिटर्न टू स्केल. द रिलेशनशिप बिटवीन इनपुट अँड आउटपुट इन द लॉंग रन इज एक्सप्लेन बाय द लॉ ऑफ रिटर्न टू स्केल. In the long run of the firm can vary scales of operation, technology use and the amount of capital employed. In fact, all factor can be varied in the long run. नेक्स्ट लॉ दिला आहे तो म्हणजेच लॉ ऑफ रिटर्न टू स्केल. याच्या माध्यमातून आपल्याला लॉंग रनसाठी इनपुट आणि आउटपुट यांच्यामधलं रिलेशनशिप कशा पद्धतीने असतं हे या ठिकाणी लॉ ऑफ रिटर्न टू स्केलच्या माध्यमातून दर्शवलं जातं. म्हणजेच लॉंग टर्म बिझनेससाठी, म्हणजेच लॉंग रन बिझनेसमध्ये आपल्याला त्या ठिकाणी इनपुट आणि आउटपुटचं रिलेशनशिप कशा पद्धतीने आहे हे या ठिकाणी लॉ ऑफ रिटर्न टू स्केलच्या माध्यमातून एक्सप्लेन केलं जातं.
कारण लाँग रन बिझनेस फर्ममध्ये आपल्याला त्या ठिकाणी स्केल ऑफ ऑपरेशन असेल किंवा त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी यूज असेल, त्याचबरोबर अमाऊंट ऑफ कॅपिटल असेल, कॅपिटल एम्प्लॉईड असेल, अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी व्हेरी असलेलं म्हणजे चेंज होताना दिसून येतं. त्यामुळे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय करत असताना यांचं रिलेशनशिप आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी लॉ ऑफ रिटर्न टू स्केल यूज केला जातो. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी जे काही ऑल फॅक्टर असतात म्हणजेच फिक्स फॅक्टर आणि व्हेरिएबल फॅक्टर हे त्या ठिकाणी आपल्याला लाँग रनमध्ये नेहमी व्हेरिएबल असलेले दिसून येतात, म्हणजेच नेहमी चेंज होताना दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी लँड असेल, त्याचबरोबर बिल्डिंग असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी रॉ मटेरियल असेल, हे देखील आपल्याला त्या ठिकाणी लाँग रन बिझनेसमध्ये नेहमी चेंज होताना दिसून येते. म्हणजेच बिझनेस ग्रो होत गेल्याच्या नंतर हळूहळू आपल्याला त्या ठिकाणी काही काळानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपल्या बिल्डिंगमध्ये वाढ झालेली दिसून येते. त्याचबरोबर आपल्या लँडमध्ये काही कमी झालेली, काही वेळेला कमी झालेली तर काही वेळेला वाढ झालेली दिसून येते. अशा प्रकारे व्हेरिएबल फिक्स फॅक्टर देखील असतात, ते देखील आपल्याला त्या ठिकाणी चेंज झालेले दिसून येतात. This law is explain the change in output due to the change in the factor input. According to this law, as a firm in a long run increase the quantity of all factor employed, other thing being equal, the output may arise at the more rapid rate than the rate of increase in input. Then the output may be increased in the same proportion of the output and ultimately output may be rise in the less than proportionately. म्हणजे या लॉच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी इनपुटचा इफेक्ट आपल्याला आउटपुटवरती कशा पद्धतीने झालेला आहे हे आपण दर्शवत असतो. म्हणजेच थोडक्यात आपण इनपुटमध्ये चेंज केल्याच्या नंतर आपल्याला आउटपुटमध्ये किती प्रमाणात चेंज होतो, म्हणजेच कशा पद्धतीने चेंज होतो त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करताना दिसून येतो. म्हणजेच आपल्याला एखादा आउटपुट घ्यायचं असेल लाँग टर्मसाठी, तर त्या ठिकाणी आपल्याला इनपुट किती प्रमाणात यूज केले पाहिजेत लाँग टर्म बिझनेसमध्ये, तर याचं एक्सप्लेनेशन आपण या लॉच्या माध्यमातून घेऊ शकतो. तर या लॉच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की इतर गोष्टी सेम असताना जर आपण जे फॅक्टरची क्वांटिटी आहे ती जर त्या ठिकाणी वाढवली तर आपल्याला आउटपुट क्वांटिटी ही नक्कीच त्या ठिकाणी इनपुट क्वांटिटीपेक्षा जास्त वाढलेली दिसून येईल. म्हणजे जर त्या ठिकाणी इतर फॅक्टर जर म्हणजेच इतर गोष्टी समान असतील आणि जर आपण त्या ठिकाणी इनपुटमध्ये काही प्रमाणात वाढ केली तर नक्कीच त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात वाढ ही आपल्याला आउटपुटमध्ये झालेली दिसेल, असं या लॉच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. किंवा त्याचबरोबर त्या ठिकाणी आउटपुट हे आपल्याला त्या ठिकाणी सेम प्रपोर्शनमध्ये इन्क्रीज झालेलं देखील दिसून येईल, म्हणजे सम प्रमाणात त्या ठिकाणी वाढ झालेली दिसून येईल. अशा पद्धतीचं या लॉच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. म्हणजेच थोडक्यात या लॉच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं आहे की ज्या इतर फॅक्टर्स कायम असताना म्हणजेच इतर मार्केट सिच्युएशन सेम असताना आपण इनपुटमध्ये जर काही प्रमाणात वाढ केली तर त्या ठिकाणी आपल्याला आउटपुटमध्ये नक्कीच त्या ठिकाणी प्रपोर्शनेटली वाढ झालेली दिसून येईल, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. Law is based on certain assumptions. They are technology of production remain unchanged. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला या लॉसाठी काही अजम्पशन दिलेले आहे त्यामध्ये पहिलं ते म्हणजे टेक्नॉलॉजी ऑफ प्रोडक्शन रिमेन अनचेंज. म्हणजे जी काही टेक्नॉलॉजी वापरली जाणार आहे प्रोडक्शनसाठी ती अनचेंज असेल, म्हणजे त्या टेक्नॉलॉजीमध्ये कोणत्याही प्रकारचा चेंज झालेला नसेल, असं या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. नेक्स्ट आहे ते ऑल युनिट ऑफ द फॅक्टर्स आर होमोजिनियस. जे काही फॅक्टर असतील, इनपुट फॅक्टर असतील, ते पूर्णपणे होमोजिनियस फॅक्टर असतील, सगळे युनिट हे त्या ठिकाणी होमोजिनियस असतील, असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे रिटर्न आर मेजर्ड इन फिजिकल टर्म्स. म्हणजे जे काही रिटर्न त्या ठिकाणी मिळणार आहे त्या ठिकाणी फिजिकल टर्मच्या माध्यमातून फिजिकली त्या ठिकाणी मेजर केले जातील. अशा प्रकारचे तीन क्रायटेरिया त्या ठिकाणी म्हणजेच 3 अजम्पशन आपल्याला या लॉच्या माध्यमातून दिलेले आहेत. म्हणजेच हे 3 अजम्पशन लक्षात घेऊनच त्या ठिकाणी हा लॉ आपण त्या ठिकाणी इस्टिमेट करू शकतो. म्हणजेच या 3 गोष्टी जर त्या ठिकाणी असतील तरच आपण हा लॉ त्या ठिकाणी अप्लाय करू शकतो. या लॉच्या माध्यमातून आपल्याला इनपुट आणि आउटपुटमधलं रिलेशनशिप एक्सप्लेन करण्यासाठी काही स्टेज दिले आहेत, 3 स्टेज दिलेले आहेत, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.